Good afternoon, all of you. Good afternoon, ma'am. ओके, तर लास्ट लेक्चरला आपण अँटी हायपरटेन्सिव्ह एजंट्स हे कम्प्लिटली बघितलं होतं. त्याच्यानंतर पुढचा जो पार्ट आहे अँटी एंजायनल ड्रग, तर त्याच्यामध्ये एकच ड्रग आहे, तर तो पहिल्यांदा आपण आजच्या लेक्चरला बघूयात. ओके, त्याचा स्टडी ते डिस्कस करूयात. त्याच्यानंतर तुम्हाला अँटी हायपरटेन्सिव्ह ड्रग्स जे आहेत त्याच्यावर आपण रिवाइज करून घेऊयात. ओके, ओके मॅम. आर यू गेटिंग माय स्क्रीन? येस मॅम. ओके, तर बघा आपण अँटी अँजायनल एजंट्स बघतोय. सो व्हॉट इज मीन बाय अँजायना? एनीवन? ऑलरेडी डिस्कस केले हे अँजायना. सिव्हिअर पेन इन चेस्ट. ओके, अजून कोण सांगतंय? चेस्ट पेन मी होणे. सांगू. हम्म चेस्ट पेन caused by reducing blood flow of the heart. ओके, अजून कोण सांगते? आफ्टरनूनच्या लेक्चरला सगळे प्रेझेंट असतात ना, का फक्त जॉईन करून? सगळे प्रेझेंट असतात ना? येस मॅम. येस मॅम. टेल मी व्हॉट इज अँजायना? सांगू मॅम. Reduce the blood flow to your heart muscle. ओके, कंप्लीट डेफिनेशन कोण सांगताय? सुप्रिया? मॅम तेवढंच येत होतं मग सांग. रोल नंबर 12. देशमुख आदित्य. What is angina? The drugs which used in severe chest pain, which is caused I'm asking by what is angina? reduced Aditya, I'm asking what is angina pectoris? Angina, we can Yes, say that ma'am. angina. हॅलो मॅम, मी सांगू का? A condition marked by a severe pain in chest and also spreading the shoulders, arms and neck and inadequate blood supply to the heart is called as angina. ओके, गुड. तर ही कंप्लीट डेफिनेशन झाली. फक्त इतकंच नाही सांगायचं की चेस्ट पेन होतो, ओके, त्याचा पुढे काय इफेक्ट होतो ते सुद्धा सांगायचं आहे. ओके, तर अँजायनल एजंट्स. ओके, तर त्या अँजायनाला ट्रीट करण्यासाठी काही एजंट्स दिले जातात, तर ते आपण अँटी एंजायनल आपण त्याला म्हणू शकतो. तर ते अँटी एंजायनल एजंट्स आपल्याला आज स्टडी करायचे. ओके, सो अँटी एंजायनल एजंट, तर त्याच्यामध्ये बघा काय असतात,
वॅसोडायलेटर्स असतात. तर ड्रग विच कॉझिंग द डायलेशन ऑफ ब्लड वेसल्स. अँटी एंजनल एजंट्स म्हणजे काय, तर जे अँजानामध्ये ट्रीट करण्यासाठी दिले जातात, आपण त्याला अजून काय म्हणू शकतो, वॅसोडायलेटर्स. ओके, का तर काय करायचे असतात, ब्लड वेसल्स आपल्याला डायलेट करायचे असतात. द ड्रग विच कॉझिंग द डायलेशन ऑफ ब्लड वेसल्स विच इज कॉल्ड ॲज वॅसोडायलेटर्स. ओके, तर त्याच्यामध्ये अजून ते क्लासिफाय होतं पेरिफेरल वॅसोडायलेटर आणि कोरोनरी वॅसोडायलेटर. तर आता पेरिफेरल वॅसोडायलेटर काय आहे, द ड्रग विच हॅव डायरेक्टेड डायलेटरी ऍक्शन ऑन पेरिफेरल ब्लड वेसल्स. तर जे पेरिफेरल ब्लड वेसल्स आहेत तर त्याला डायरेक्टली डायलेट करण्याचं काम जे करतात, ओके, ते पेरिफेरल वॅसोडायलेटर्स असतात. दे आर मेनली युज्ड टू ट्रीट वॅसोस्पास्टिक कंडिशन्स अँड रेनॉल्ड्स डिसीज. तर रेनॉल्ड्स डिसीज मध्ये सुद्धा हे दिले जातात. त्याचे एक्झाम्पल दिलेलं आहे, काय आहे, टोलाझोलिन. बघा काय आहे, वॅसोडायलेटर्स म्हणजे काय, सिम्पली तर ते ड्रग्स काय करतात, तर डायलेशन करतात ब्लड वेसल्स. ओके, डायलेशन ऑफ ब्लड वेसल्स विच इज कॉल्ड ॲज वॅसोडायलेटर्स. आणि त्याच्यामध्ये अजून टाइप्स आहेत, पेरिफेरल वॅसोडायलेटर आणि कोरोनरी वॅसोडायलेटर. तर पेरिफेरल वॅसोडायलेटर काय आहेत, तर असे एजंट किंवा असे ड्रग ते काय करतात, डायरेक्ट डायलेटरी ऍक्शन दाखवतात कशावर, पेरिफेरल ब्लड वेसल्स वरती. आणि अजून ते कशासाठी युज केले जातात, कशाच्या ट्रीटमेंट मध्ये, वॅसोस्पास्टिक कंडिशन मध्ये आणि रेनॉल्ड्स डिसीज मध्ये. त्याचे एक्झाम्पल आहे टोलाझोलिन. ओके, त्याच्यानंतर बघा सेकंड आहे ते कोरोनरी वॅसोडायलेटर. कोरोनरी वॅसोडायलेटर्स मध्ये काय येतं बघा, दे ऍक्ट डायरेक्टली ऑन द स्मूथ मसल्स टू प्रोड्यूस द रिलॅक्सेशन. तर ते कशावर डायरेक्टली ऍक्ट करतात, तर स्मूथ मसल्स वरती. काय प्रोड्यूस करण्यासाठी, रिलॅक्सेशन, विदाउट पॅरलायझिंग द मसल्स. पॅरलाइज होत नाही मसल्सचं, ते डायरेक्टली काय करतात, तर स्मूथ मसल्स वर ऍक्ट होतात. आणि डायलेशन साठी हे होतं, यूज होतो त्याचा. डायलेशन ऑफ कोरोनरी वेसल्स विच रिझल्ट्स इन टू द इन्क्रीज्ड ब्लड सप्लाय टू द हार्ट मसल्स. आणि त्याच्यामुळे काय होतं, तर हा जो एंजानामुळे राहिला होता, ब्लड सप्लाय व्हायचा व्यवस्थित होत नव्हता, ओके, डिक्रीज झाला होता, तर तो ब्लड सप्लाय इथं दिल्यानंतर काय होणार आहे, वॅसोडायलेटर्स दिल्यानंतर तो इन्क्रीज होणार आहे. ब्लड सप्लाय कुणाला, हार्ट मसल्सला. त्याच्यानंतर बघा, दे आर मेनली युज्ड टू ट्रीट द एंजाना पेक्टोरिस, हेन्स दे आर कॉल्ड ॲज अँटी एंजानल ड्रग. म्हणून त्याला काय म्हणले जाते, ह्या कोरोनरी वॅसोडायलेटर्स किंवा पेरिफेरल वॅसोडायलेटर्स यांना काय म्हणले जातं, अँटी एंजानल ड्रग. त्याचे एक्झाम्पल्स बघा काय, ग्लिसराइल ट्रायनायट्रेट, त्याच्यानंतर इथाइल नायट्रेट. हे काय झाले, तर अँटी एंजायनल ड्रग्स झाले. बघा अँटी एंजायनल एजंट्स बघतोय आपण, त्याच्यामध्ये काय बघितलं, वॅसोडायलेटर्स. व्हॉट इज मीन बाय वॅसोडायलेटर, द ड्रग विच कॉझिंग द डायलेशन ऑफ ब्लड वेसल्स, ओके, विच इज कॉल्ड ॲज वॅसोडायलेटर्स. आणि ते अजून क्लासिफाय होतात पेरिफेरल वॅसोडायलेटर आणि कोरोनरी वॅसोडायलेटर. त्याच्यानंतर बघा, पेरिफेरल वॅसोडायलेटर म्हणजे काय, तर ड्रग विच हॅव डायरेक्ट डायलेटरी ऍक्शन, ज्याची काय आहे, डायरेक्ट डायलेटरी ऍक्शन आहे कशावर, ऑन द पेरिफेरल ब्लड वेसल्स वरती. डायरेक्ट एकतर ते डायलेट करत असतात कशावर, डायरेक्ट ऑन द पेरिफेरल ब्लड वेसल्स वरती. दे आर मेनली युज्ड टू ट्रीट द वॅसोस्पास्टिक कंडिशन. ओके, वॅसोस्पास्टिक कंडिशन ट्रीट करण्यासाठी आणि रेनॉल्ड्स डिसीज मध्ये सुद्धा ते दिले जाते. त्याचं एक्झाम्पल काय आहे, टोलाझोलिन. त्याच्यानंतर सेकंड कुठला बघितला, कोरोनरी वॅसोडायलेटर. कोरोनरी वॅसोडायलेटर कशी ऍक्ट होतात, डायरेक्टली ऍक्ट ऑन द स्मूथ मसल्स. स्मूथ मसल्सवर ते डायरेक्ट ऍक्ट होतात आणि काय होतं, प्रोड्यूस रिलॅक्सेशन प्रोड्यूस होतं विदाउट पॅरलायझिंग द मसल्स. तर मसल्स जे आहेत ते पॅरलाइज होत नाहीत. द डायलेशन ऑफ कोरोनरी वेसल्स रिझल्ट्स इन टू द इन्क्रीज्ड ब्लड सप्लाय टू हार्ट मसल्स. काय होतं, ब्लड सप्लाय होतो हार्ट मसल्सला. दे आर मेनली युज्ड टू ट्रीट द अँजाना पेक्टोरिस. मेनली कशासाठी यूज केले जातात, तर अँजाना पेक्टोरिस हे ट्रीट करण्यासाठी दिलं, म्हणजे अँजाना पेक्टोरिस हा डिसीज जो आहे तर तो ट्रीट करण्यासाठी हे एजंट्स दिले जातात. हेन्स इट इज कॉल्ड ॲज अँटी एंजानल ड्रग्स. एक्झाम्पल कुठले आहेत, ग्लिसराइल ट्रायनायट्रेट आणि इथाइल नायट्राइट. ओके, सो त्याच्यामध्ये एकच एक्झाम्पल आहे, ओके, आयसोसॉर्बिड डायनायट्राइट. हे आपल्याला फक्त बघायचं आहे, आयसोसॉर्बाइड डायनायट्राइट, याचा फक्त आपल्याला काय करायचं, स्टडी करायचं आहे. आयसोसॉर्बाइड डायनायट्राइट हे काय आहे, नायट्रेट आहे, विच इज इंडिकेटेड फॉर द
prevention of angina due to coronary artery disease and the congestive heart failure. ओके, तर ज्या पेशंट मध्ये ऑलरेडी कोरोनरी आर्टरी डिसीज आहे किंवा कंजेस्टिव्ह हार्ट फेल्युअर आहे तर त्यांच्यामध्ये एंजाइन होण्याची रिस्क असते. ओके, तर ते प्रिव्हेंट करण्यासाठी हे नायट्राइट दिले जातं. कुठलं? आयसोसॉर्बाइड डायनायट्राइट. आयसोसॉर्बाइड डायनायट्राइट हे काय आहे? एक प्रकारचं नायट्राइट आहे विच इज इंडिकेटेड फॉर द प्रिव्हेन्शन ऑफ एंजाइना. एंजाइना प्रिव्हेंट करण्यासाठी ड्यू टू कोरोनरी आर्टरी डिसीज अँड कंजेस्टिव्ह हार्ट फेल्युअर ज्या पेशंट मध्ये आहे ते. त्याच्यानंतर मॉलिक्युलर वेट काय बघा त्याचं 236.1 हे काय झालं? मॉलिक्युलर वेट झालं. कशाचं? आयसोसॉर्बिड डायनायट्राइटचं. त्याच्यानंतर त्याच्या प्रॉपर्टीज बघा काय आहेत? तर हे कसं असतं? व्हाईट क्रिस्टलाइन ऑर्डरलेस कंपाऊंड आहे. ओके, त्याला कुठलाही ऑर्डर नाही. which is stable in air तर ते कसं असं स्टेबल असतं एअर मध्ये and in solution but is only sparingly soluble in water. तर वॉटर मध्ये ते कसं आहे? sparingly soluble आहे. आयसोसॉर्बाइड डायनायट्रेट हे जे आहे तर ते फ्रीली सोल्युबल आहे ऑर्गॅनिक सॉल्व्हेंट मध्ये. कुठल्या ऑर्गॅनिक सॉल्व्हेंट मध्ये? ऍसिटोन, अल्कोहोल आणि इथर मध्ये. त्याचं स्टोरेज काय? ते स्टोअर केलं जातं ऍट कंट्रोल्ड रूम टेम्परेचर 25 डिग्री सेंटीग्रेडला. ओके, त्याचे युजेस काय आहेत बघा? तर हे याची टॅबलेट जी आहे तर ती कशासाठी दिली जाते? फॉर द प्रिव्हेन्शन ऑफ एंजाइना पेक्टोरिस ड्यू टू कोरोनरी आर्टरी डिसीज. ज्यांच्यामध्ये ऑलरेडी कोरोनरी आर्टरी डिसीज आहे तर त्यांच्यामध्ये एंजाइना पेक्टोरिस होऊ नये ते प्रिव्हेंट करण्यासाठी हे आयसोसॉर्बिड डायनायट्रेट दिलं जातं टॅबलेट त्याची. त्याच्यानंतर बघा ऑनसेट ऑफ ऍक्शन ऑफ इमिडिएट रिलीज. तर ऑनसेट ऑफ ऍक्शन जी आहे इमिडिएट रिलीज ऑफ ओरल आयसोसॉर्बाइड डायनायट्रेट इज नॉट सफिशियंटली रॅपिड फॉर दिस प्रोडक्ट बी युजफुल इन अबॉर्टिंग अँड अक्यूट एंजाइनल एपिसोड्स. तर जे काही एंजाइनल एपिसोड्स आहेत म्हणजे सडन चेस्ट पेन होत असतो तर त्याच्यामध्ये हे प्रोडक्ट काय युजफुल ठरतात. कुठले? इमिडिएट रिलीज आयसोसॉर्बाइड डायनायट्रेट. ओके, सॉरी, तर हे जे इमिडिएट रिलीज ओरल आयसोसॉर्बाइड डायनायट्रेट जे आहे तर हे काय आहे? नॉट सफिशियंटली रॅपिड फॉर द प्रोडक्ट. ओके, तर हे काय आहे? रॅपिड होत नाही याचा जो इफेक्ट आहे तो. ओके, नॉर्मल होतो. त्याच्यानंतर याचे फॉर्म्युलेशन्स बघा काय आहेत? डायल्यूट आयसोसॉर्बाइड डायनायट्रेट आयपी. त्याच्यानंतर त्याची कॅप्सूल आहे. त्याच्यानंतर त्याची आयसोसॉर्बाइडची डायनायट्रेटची टॅबलेट सुद्धा अवेलेबल आहे. बघा डायल्यूट आयसोसॉर्बाइड डायनायट्रेटची डायनायट्रेट अवेलेबल आहे. त्याच्यानंतर आयसोसॉर्बाइड डायनायट्रेट कॅप्सूल आहे आणि आयसोसॉर्बाइड डायनायट्रेट टॅबलेट आहे. त्याचा डोस बघा काय आहे? 5 to 10 mg सबलिंग्युअल हा काय झाला? डोस झाला. त्याच्यानंतर 10 to 20 mg हे ओरली दिले जातं. त्याच्यानंतर त्याचे ब्रँड नेम्स बघा बिडिल, डायलेट्रेट, आयसोसॉर्डिल, त्याच्यानंतर सॉर्बिटेट आणि डायट्रेट हे काय झाले? ब्रँड नेम्स झाले. ओके, कुठले आहेत? बिडिल, डायलेट्रेट, आयसोसॉर्डिल, सॉर्बिट्रेट आणि डायट्रेट हे काय ब्रँड नेम्स अवेलेबल आहेत. ओके, तर आजच्या लेक्चरला आपण काय बघितलं? अँटी एंजाइनल एजंट्स. अँटी एंजाइना म्हणजे काय? तर सडन चेस्ट पेन. ओके, चेस्ट पेन अँड देन देर इज अ रिड्युस्ड सप्लाय ऑफ ब्लड टू द हार्ट. ओके, तर अँटी एंजाइनल एजंट्स काय असतात? तर त्याच्यामध्ये आपण काय बघितलं? वॅसोडायलेटर्स काय असतात? तर ड्रग्स विच कॉझिंग द डायलेशन ऑफ ब्लड वेसल्स. असे ड्रग जे काय करतात तर ब्लड वेसल्सचं डायलेशन करतात विच इज कॉल्ड ॲज वॅसोडायलेटर्स. त्याचं बघा क्लासिफाय होतं ते दोन मध्ये, पेरिफेरल वॅसोडायलेटर आणि कोरोनरी वॅसोडायलेटर. These drugs have directly dilatory action on the peripheral blood vessels. ओके, तर हे काय करतात? डायरेक्ट डायलेटरी ऍक्शन दाखवतात कुणावर? तर पेरिफेरल ब्लड वेसल्स वरती. सो दे आर मेनली युज्ड टू ट्रीट द वॅसोस्पास्टिक कंडिशन्स अँड द रेनॉल्ड्स डिसीज. ओके, त्याचं एक्झाम्पल आहे टोलाझोलिन. आणि कोरोनरी वॅसोडायलेटर्स काय असतात बघा? तर असे दे ऍक्ट डायरेक्टली ऑन द स्मूथ मसल्स. ते स्मूथ मसलवर डायरेक्टली ऍक्ट होतात आणि प्रोड्यूस द रिलॅक्सेशन. तर ते रिलॅक्सेशन प्रोड्यूस करतात विदाउट पॅरालायझिंग द मसल्स. तर पॅरालाइज न होता ते काय करतात? रिलॅक्सेशन प्रोड्यूस करतात. आणि डायलेशन ऑफ कोरोनरी वेसल्स रिझल्ट इन इन्क्रीज्ड ब्लड सप्लाय टू द हार्ट मसल्स. मग हे जे कोरोनरी वॅसोडायलेटर्स तर ते यूज केले जातात काय ट्रीट करण्यासाठी? एंजाइना पेक्टोरिस. हेन्स दे आर कॉल्ड ॲज अँटी
एंजायनल एजंट, तर त्याला काय म्हटलं जातं, अँटी एंजायनल एजंट्स म्हटलं जातं. त्याचे एक्झाम्पल्स काय आहेत, ग्लिसराइड ट्रायनाइट्रेट, त्याच्यानंतर इथाइल नायट्राइट. ओके, हे काय झाले, एक्झाम्पल्स झाले. त्याच्यामध्ये नंतर आपण काय बघितलं, आयसोसॉर्बाइड डायनायट्राइट हे एक एक्झाम्पल बघितलं, त्याचा सगळा होल स्टडी केलाय. तर ते बघा, आयसोसॉर्बाइड डायनायट्राइट काय आहे, हे एक असं नायट्रेट आहे, ते कशासाठी दिले जातं, फॉर द प्रिव्हेन्शन ऑफ अँजायना ड्यू टू कोरोनरी आर्टरी डिसीज अँड द कंजेस्टिव्ह हार्ट फेल्युअर. तर ज्यांच्यामध्ये ऑलरेडी कंजेस्टिव्ह हार्ट फेल्युअर किंवा कोरोनरी आर्टरी डिसीज आहे, तर त्यांच्यामधला अँजायना जो आहे तो प्रिव्हेंट करण्याचं काम हे आयसोसॉर्बाइड डायनायट्राइट हे आयसोसॉर्बाइड डायनायट्राइट ट्रीट करतात. ओके, वेट फॉर 2 minutes. ओके, सो आपण काय बघितलं होतं, आयसोसॉर्बाइड डायनायट्राइट, तर त्याच्या मॉलिक्युलर वेट काय आहे त्याचं 236.1. त्याच्यानंतर त्याच्या प्रॉपर्टीज काय होत्या बघा, तर ते कसं आहे, व्हाईट क्रिस्टलाइन ऑर्डरलेस कंपाऊंड आहे and which is a stable in air and in the solution. तर ते कसं आहे, स्टेबल आहे, बट इट इज ओनली स्पॅरिंगली सोल्युबल इन वॉटर. तर ते कसं आहे, वॉटरमध्ये स्पॅरिंगली सोल्युबल आहे. आयसोसॉर्बाइड डायनायट्राइट हे जे आहे, तर ते कसं आहे, फ्रीली सोल्युबल कशामध्ये, तर ऑर्गॅनिक सॉल्व्हंट्स मध्ये. कुठले कुठले, ऍसिटोन, अल्कोहोल आणि इथर. त्याच्यानंतर बघा स्टोरेज काय, तर ते स्टोअर केले जातात ऍट अ कंट्रोल्ड रूम टेम्परेचर ऍट 25 डिग्री सेंटीग्रेडला. त्याच्यानंतर त्याचे युजेस बघा काय, आयसोसॉर्बिड डायनायट्राइट जे आहे, तर त्याची जी टॅबलेट आहे तर ती कशासाठी दिली जाते, फॉर द प्रिव्हेन्शन ऑफ अँजायना पेक्टोरिस ड्यू टू कोरोनरी आर्टरी डिसीज. त्याच्यानंतर सेकंड काय आहे, द ऑनसेट ऑफ ऍक्शन. ओके, ऑनसेट ऑफ ऍक्शन ऑफ इमिडिएट रिलीज ओरल आयसोसॉर्बिड. Onset of action of immediate release oral isosorbate dianitrate is not sufficiently rapid for this product to be useful in aborting an acute anginal episodes. ओके, त्याच्यानंतर काय बघितलं आपण, फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन्स बघितले. 3च फॉर्म्युलेशन्स आहेत. फर्स्ट काय आहे, तर डायल्यूट आयसोसॉर्बाइड डायनायट्राइट. ओके, सेकंड आहे ते आयसोसॉर्बाइड डायनायट्राइट कॅप्सूल, आणि थर्ड काय आहे, आयसोसॉर्बाइड डायनायट्राइट टॅबलेट. त्याचा जो डोस आहे तर तो किती आहे, 5 to 10 mg सबलिंग्युअल. त्याच्यानंतर 10 to 20 mg ओरल. आणि ब्रँड नेम्स कुठले आहेत, तर बिडिल, डायलेट्रेट, आयसोसॉर्डिल आणि सॉर्बिट्रेट अँड द डायट्रेट. हे काय झाले, ब्रँड नेम्स. ओके, समजले का सगळ्यांना?
Yes, ma'am. Yes, ma'am. ओके. सगळ्यांना समजलंय का एकच कंपाऊंड आहे आजचा? Yes, ma'am. हा रोल नंबर 6. Yes, ma'am. What is anti-anginal agent? Anti-anginal agents means the drugs. एक मिनिट, sorry, ma'am. Means the drugs are dilation of blood vessels are called anti-anginal agents. बर, व्हॅसोडायलेटर्स म्हणजे काय मग? म्हणजे ह्याची डेफिनेशन सांगते, द ड्रग्स कॉझिंग डायलेशन ऑफ ब्लड वेसल्स, इट इज कॉल्ड अँटीएजनल एजंट्स. मी असं सांगितलं का? नो मॅम, अँटीएजनल एजंट्स मीन्स किती सडन सिंपल आहे. जे एजंट्स, ओके, agents which are used to treat the angina, okay, are called as anti-anginal agents. त्याच्यामध्ये अजून आपण काय सांगू शकतो? व्हॅसोडायलेटर्स. तर व्हॅसोडायलेटर्स मध्ये व्हॅसोडायलेटर म्हणजे काय? हा, ती जी तुम्ही डेफिनेशन सांगताय तर ती कशाची आहे? व्हॅसोडायलेटरची आणि आहे. अँटीएजनल एजंट्स मीन्स जे एजंट अजयनाचे अगेन्स्ट, म्हणजे अजयना मीन्स सडन पेन होतं चेस्ट मध्ये, ते रिड्यूस करण्यासाठी जे एजंट्स यूज केले जातात त्याला अँटीएजनल एजंट्स म्हणलं जातं. किंवा आणि कुठलं एक्झाम्पल बघितलं आज आपण? आज आपण आयसोसॉर्बिटेट काय होतं नेम? आयसोसॉर्बिटेट डायनायट्रेट. ओके. आयसोसॉर्बिट. रोल नंबर 18. रोल नंबर 18. ओके, तुम्ही जर रिस्पॉन्स नाही दिला तर अब्सेंटी लागेल. आताच क्लिअर करते मी. रोल नंबर 20. रोल नंबर 20 जाधव कीर्ती. Yes, ma'am. What are anti-anginal agents? Sorry, ma'am. काय येत नाही? तुम्ही लेक्चर ऐकलं नाहीत का? मॅम, मी दुसऱ्या स्लाइडला जॉईन झालते मेसेज रीड केल्यावर. ओके, सेकंड स्लाइडला तुम्ही जॉईन झाला होता ना. सो आयसोसॉर्बिट डायनायट्राइट, त्याच्या प्रॉपर्टीज सांगा. नो मॅम. प्रत्येक ह्याला नो म्हणल्यानंतर कसं चालणार आहे? तुम्ही काही लक्ष देताय की नाही? मॅम, अगोदर एकदा रीड करावं लागते आत्ता, आणि मग एकदा केलं की मग होते बघा. आणि तरी पण दुसऱ्या दिवशी त्याला रिकॉल करावं लागते, त्यावेळेस परफेक्ट होते. ओके, अँटी हायपरटेन्सिव्ह एजंट केलेत? नाही मॅम, काल आम्ही तिकडे आलो होतो की कॉलेजवर. काय रिझन तर देतात. रोल नंबर 28. Yes, ma'am. What is anti-anginal agents? The agent which treat the angina disease is called as anti-anginal agent. Okay, good. What are vasodilators? Vasodilatation. The drug causing dilation of blood vessels is called vasodilators. Good. लेक्चर मध्ये असं लक्ष द्यावं लागतं. रोल नंबर 38.
Yes, ma'am. What is anti-anginal agents? The agent which are used to treat angina disease is called a anti-anginal agent. Okay. And what are vasodilators? The drug causing dilation of blood vessels is called a vasodilator. Okay, good. ओके, तर लास्ट लेक्चरला मी सांगितलं होतं अँटी हायपरटेन्सिव्ह एजंट्स केलेत का सगळ्यांनी? जे आपण बघितले अँटी हायपरटेन्सिव्ह एजंट्स. एखादं तरी एक्झाम्पल तुम्ही एक्सप्लेन करू शकता का नाही? Yes. Yes, ma'am. हा, एक्सप्लेन इट. मॅम मी करू? ज्यांनी केलाय स्टडी खरंच त्यांनी हँड रेज करावं. ओके. ओके, फक्त 8 जणांनी स्टडी केलेला आहे म्हणजे. बाकीचे फक्त समजले का एस मॅडम एवढं म्हणलं की झालं. नेक्स्ट लेक्चरला करून या म्हणलं की ओके मॅम झालं, इतकंच तुम्ही बोलता का? एवढेच फक्त एक्झाम देणार आहेत का मला वाटतं? ओके, यांचं तर नुकसान नकोच होत्या. रोल नंबर 64. एक्सप्लेन एनी वन अँटी हायपरटेन्सिव्ह एजंट. Okay, ma'am. Nifedipine करू का? Nifedipine molecular weight 346.3. Physical property, it is a yellow crystalline substance. Ma'am, voice येतोय का माझा? हा, येस येस. Physical properties, it is a yellow crystalline substance. It is a practically insoluble in water and slightly soluble in alcohol, but it is a very soluble in chloroform. It's a stored in tightly closed containers protected from light, and their uses, it is used to treat hypertension, essential hypertension, renal hypertension, and hypertension in pregnancy. Then exercise reduce the asthma, ischemic heart diseases like angina and myocardial infections, and anthracosis. Pharmaceutical formulation, nifedipine are available in capsules. Then हॅलो, तुमचा आवाज tablets, येत नाही. nifedipine prolonged release capsules, nifedipine prolonged release tablet, and its brand name is Myogard, Nigard, and Nifedipine. ओके, गुड. हा, भोसले अस्मिता. Yes, ma'am. हा, एक्सप्लेन एनी वन एजंट ऑफ अँटी हायपरटेन्सिव्ह एजंट. Ramipril. ओके. Their molecular weight is 416.5. Their physical properties, it is a white crystalline substance soluble in polar organic solvents and buffer aqueous solutions.
and then its storage at room temperature away from light and moisture. Their uses, it is used to treat high blood pressure, that is hypertension, and for lowering high blood pressure helps prevent strokes, to treat heart attacks and kidney problems. Then ramipril is also used to improve survival after a heart attack. It may also be used in high risk patients such as patients with a heart disease or diabetes, and to help prevent heart attacks and strokes. This is also be used to treat heart failure in patients who have had a recent heart attack. And ramipril is an ACE inhibitor and works by relaxing blood vessels. Okay. Nikita Devkade, Yes, ma'am. explain any one agent of hypertensive agent. मॅम वाज येतो का? हा येतो तुमचा आवाज. अँटी हायपरटेन्सिव्ह एजंट्स मधला एक कोणताही कंपाऊंड तुम्ही एक्सप्लेन करा. Methyl doped hydrochloride. Properties, it occurs white to yellowish white fine powder which may act in hybrid limbs, and it is odorless and almost tasteless. It is spring soluble in water and very soluble in dilute hydrochloric acid. Molecular is 200 and storage is stored in tight closed container and protected from the moisture. Used for to control the renal hypertension, treat hypertension in pregnancy, and treat with carcinal tumors and pharmaceutical formulation, methadone tablets, IP and ethidopa, and hydrochlorothiazide tablets. Dosage 0.25 to 0.5 gram BD per QID oral. Brand name is Imdopa, Mildopa, and ओके. वैष्णवी चौगुले. Yes, ma'am. एक्सप्लेन एनी वन एजंट. Propranolol. तुमचा आवाज खूप स्लो येतो, खूप कमी येतोय. आता येतोय. Propranolol properties. Hydrochloride salt is white powder which odorless and bitter taste. Stability and storage affected by light and stored well closed light resistance container. Uses, it is used cardiac arrhythmic, angina pectoris, arterial hypertension, hyperthyroidism in children, symptoms of anxiety, pharmaceutical formulation, propranolol tablet, propranolol injection, brand name, Ciplar आणि Procard. ओके. मॅम मी सांगू का? कोण म्हणते मी सांगू का? मुलाने अफ्रोज. सांगा. कॅप्रोपिलचं सांगते मॅम. Molecular weight to 217.3 properties. It occurs as white crystals. It melts at 88 degrees Celsius, which responsive resolidity and metals agent at about 105 Celsius. It is freely soluble in water and in alcohol. Storage store in tightly closed container protected from moisture. Uses, it is used to treat mild to moderate external hypertension, renal hypertension, refractory congestive heart failure, diabetic
proteinuria. It is also elevates mode in depressed patent pharmaceutical formulation. Captopril tablets IP brand name Captone. ओके. मॅम मी सांगू मॅम सांगा. chlonidine hydrochloride, it is molecular weight is 266.6 and property hydrochloride is white crystalline powder and odorless and has taste is bitter, insoluble in waters and stable in light and air and heat, and storage stored in well closed container, uses to treat of primary hypertension, treat of diaminary and नंतर treatment of potassium spectrum instability and to treat of the management of opioid addictions आणि pharmaceutical formulation आहे त्याचे clonidine tablet आहे IP, clonidine injection, clonidine hydrochloride and clonidine tablet आणि त्याचं ब्रँड नेम आहे की हायपरडिन आणि अक्रॅमिन. ओके. गुंड प्रतीक्षा. Yes, ma'am. सांगा. Propranolol properties. It is the hydrochloride salt and is a white powder which is odorless and has a bitter taste and soluble in water. Storage store in well closed and light resistant container. Used in to treat angina pectoris, arterial hypertension, hyperthyroidism in children and symptoms of anxiety. Pharmaceutical formulation, propranolol tablets and propranolol injection and brand name Ciplar and Procard. ओके. पाटील स्नेहल. Yes, ma'am. Clonidine hydrochloride, molecular weight 260.6. Property, it is a white crystalline powder and which is odorless and it has a bitter taste. It is soluble in water and stable in light, air and heat. Storage, clonidine hydrochloride stored in a well closed container. Uses, it is used to treat the moderate primary hypertension, to treat prophylaxis migraine and cluster headache. आणि त्याचे pharmaceutical formulation, clonidine tablets, clonidine injection and clonidine hydrochloride and clonidine tablet आणि त्याचे ब्रँड नेम आहेत हायपरडाइन अक्रॅमिन. ओके. तनिष्का. येस मॅम. रॅम्प्रिल करू. काय म्हणालात तनिष्का? रॅमिप्रिल करू का? हा करा. त्याचं मॉलिक्युलर वेट आहे 460.16.5. फिजिकल प्रॉपर्टीज आहेत. इट इज अ व्हाईट अँड क्रिस्टलाइन सबस्टन्स सोल्युबल इन पोलर ऑर्गॅनिक सॉल्वंट्स अँड त्याचं स्टोरेज आहे स्टोर ॲट रूम टेम्परेचर अवे फ्रॉम लाईट अँड मॉइश्चर अँड त्याचे युजेस आहेत. इट इज युज्ड टू ट्रीट हाय ब्लड प्रेशर, त्यालाच हायपरटेन्शन असे म्हणतात आणि ते फॉर लोअरिंग हाय ब्लड प्रेशर हेल्प्स प्रिव्हेंट स्ट्रोक अँड त्याच्यातलं फर्स्ट टू ट्रीट हार्ट अटॅक्स अँड kidney problem and Rampril is also used to improve survival after a heart attack. It may also be used in a high risk patient. त्याच्यामध्ये हार्ट डिसीज डायबिटीज येतात आणि टू हेल्प प्रिव्हेंट हार्ट अटॅक्स अँड स्ट्रोक्स. दिस इज also be used to treat the heart failure in patient who have
And recent heart attack, Rampril is an AC inhibitor and works by relaxing blood vessels. Okay, good. भापकर साधना. Yes, ma'am. Explain. Quinidine sulfates properties. Its sulfates salt has a white needle-like crystal. It is odorless and has bitter taste. It is sparingly soluble in water but soluble in alcohol. When dilute sulfuric acid is added to its solution, it gives a strong blue uh, flu, strong blue fluorons. Stability and storage. Uh, it darken on exposure to light, and hence it is stored in a tightly closed light resistant container. And uses for the treatment and prophylaxis of paroxysmal ventricular tachycardia, cardiac arrhythmia, including एक arterial. मिनिट, हा कशातला एजंट सांगताय? मॅम अरिथमिक मधला सांगते, पण फर्स्ट ह्याच्यातला सांगते क्विनिडाइन सल्फेटचा. मी अँटी हायपरटेन्सिव्ह एजंट सांगितलं होतं ना. मॅम मला वाटलं अँटी अरिथमिक. ओके, अँटी हायपरटेन्सिव्ह केलंय का? मॅम नाही केलं. कंटिन्यू करा. ओके, फिनेटोन तरी कंटिन्यू करा. आहे हा का मॅम? ओके मॅम. Uses for the treatment and prophylaxis of proximal ventricular tachycardia, cardiac arrhythmia, including arterial fibrillation, atrial flutter, and premature extracytolic atrial tachycardia to maintain sinus rhythm as an alternative to clinic and quinine to treat malaria. Official preparation of quinine tablet dose 100 to 200 mg TDS. Brand name Phenipam net cardine. ओके साधना, नेक्स्ट टाइम असं नाही करायचं, जे विचारलंय ते सांगायचं. ओके, अँटी हायपरटेन्सिव्ह एजंट विचारले होते, त्यातलं केलंय का? मॅम ते माहित नव्हतं काल, ते म्हणजे ते एक्झाम होती ना त्यावेळेस मग ती लिव्ह झालेली होती, माहित नव्हतं. ओके. पाटील निर्जला. Yes, ma'am. Explain any one antihypertensive agent. Hydrolyzing hydrochloride property, saline tester, and it is soluble in water and slightly soluble in alcohol. And its hydrochloride salt occurs in white crystalline powder, and it is the odorless and bitter. And storage, it is the stored of tightly closed container and protect from the light, and used to treat the moderate to serve hypertension for acute control of a hypertensive emergency, to improve congestive heart failure
and for pharmaceutical formulation, hydrolyzing tablet, hydrolyzing injection, and dosage 25 to 50 mg, and brand names hyperizing. Okay. पुरी गोसावी श्यामल. Yes, ma'am. Nifedipine, त्याचं molecular weight आहे 346.3. त्याची physical properties आहे ती yellow crystalline substance आहे आणि ती practically insoluble आहे water मध्ये आणि ती slightly soluble in alcohol but very soluble in chloroform. आणि त्याची स्टोरेज आहे ती स्टोअर करतं टाइटली क्लोज्ड कंटेनर प्रोटेक्ट करतं फ्रॉम लाईट पासून आणि त्याची युजेस आहेत हायपरटेन्शन, इसेन्शियल हायपरटेन्शन, renal hypertension and hypertension in pregnancy and ischemic heart disease like angina and myocardial infarction and atherosclerosis and Down syndrome, exercise induced asthma and त्याचे pharmaceutical formulations आहे ही nifedipine capsules, nifedipine prolonged release capsules, nifedipine prolonged release tablets, nifedipine tablets for IP and brand name आहे त्याचे Bioguard, Nicardia आणि Nifedipine. ओके. रणजित शिंदे. Yes, रोल ma'am. नंबर 60. हा. Yes, ma'am. Explain any one antihypertensive agent. Okay, ma'am. Ma'am, Ramipril. Okay. Molecular weight 416.5. Physical properties: it is a white crystalline substance soluble in polar organic solvents and buffer aqueous solution. Storage: store at room temperature away from light and moisture. It is used to treatment. It is used to treat high blood pressure, means hypertension. For lowering high blood pressure, helps prevent strokes. To treat heart attack and kidney problems, Ramipril is also used to improve survival after a heart attack. May also be used in high risk patients. This is also be used. It is also be used to treat heart failure in patient. Ramipril is an ACE inhibitor and works by relaxing blood vessels. Okay, what is ACE? What is long form of ACE? ACE, ma'am. कोण सांगते दुसरा व्हॉट इज ACE चा हे लॉंग फॉर्म? काल परत कोणीतरी विचारलं पण होतं अजून. angiotensin converting enzyme. समजलं सगळ्यांना? Angiotensin converting enzyme. Yes, ma'am. Okay. लोकरे प्रेरणा. Yes, ma'am. Explain any one antihypertensive agent. Ramipril करू का? Molecular weight of Ramipril is 416.5. Physical properties आहेत. It is white crystalline substance soluble in polar organic and solvent and buffer aqueous solution. Storage आहे. Store at room temperature away from light and moisture. Uses आहेत. It is used to treat of hypertension. It is treat heart attack and kidney problems. Ramipril is used to improve survival after a heart attack. It may also used to high risk patient and help prevent heart attack and stroke. This is also used to treat heart failure in patients who have had a recent heart attack. Ramipril is an ACE inhibitor and works by relaxing blood vessels. Pharmaceutical formulations आहेत. Ramipril tablets IP, Ramipril capsule IP, and brand names आहेत Ramipril, Corpril, and Arpril. Okay.
मॅम मी सांगू? वेट, आपले टाइम संपलेला आहे लेक्चरचा. ओके. ज्यांना सांगायचं, जे अजून काही सांगायचे राहिले तर त्यांनी नेक्स्ट लेक्चरला सांगा. ओके. येस मॅम. Okay, give me attendance. Roll number 1. Present, ma'am. 2, Present. 3, Present, ma'am. 4, Present, ma'am. 5, प्रेझेंट मॅम. 6, Present, ma'am. 7, Present, ma'am. 8, Present. 9, Present, ma'am. 10, Present, ma'am. 11, Present, ma'am. 12, Present. 13, Present. 14. Roll number 14, 15, Present, ma'am. 16, Present. 17, Present. 18, 19, Present, ma'am. 20, प्रेझेंट. 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, Present. 29, 30, Present, ma'am. 31, Present, ma'am. 32, Present, ma'am. 33, Present, ma'am. 34, 35, 35, 36, Present, ma'am. 37, Present, ma'am. 38, प्रेझेंट मॅम. 39, 40, Present, ma'am. 41, Present, ma'am. 42, Present, ma'am. 43, Present, ma'am. 44, 45, roll number 45, 46, 47, 46. Present, ma'am. 47, 47, 48, Present, ma'am. 49, 49, 50, Present, ma'am. 51, Present, ma'am. 52, 53, 54, roll number 54, 55, 56, 56, 57, Present, ma'am. 58, Present, ma'am. 59, Present, ma'am. 60, Present, ma'am. 61, Present, ma'am. 62, 62, 63, Present, ma'am. 64, Present, ma'am.
65. Roll number 65. 66. Present. 67. Present. 68. Okay.